हॉस्पिटलचा अनुभव इतका छान आहे त्याच्याही बाबतीतला, त्यामुळे दुसऱ्या वेळाच्या वेळेला मी याच हॉस्पिटलमध्ये येण्याचा निर्णय घेतला. आणि यावेळेला तर आणखीन छान अनुभव, कारण प्रॉपर फुल टर्म बेबी छान झालं, व्यवस्थित त्याचं वजन छान आहे आणि सगळं व्यवस्थित झालेलं आहे. आणि चौथ्याच दिवशी घरी जाऊ शकतो, त्याच्यामुळे खूप आनंद आहे. अँड थँक्स टू ऑल बेडेकर टीम, सगळ्या इकडचा सगळा स्टाफ, सगळ्या नर्सेस, मावशा, टोटल स्टाफ हा खूप सुंदर आहे. आणि इथले जे घरगुती ॲटमॉस्फिअर आहे त्याच्यामुळे जो काही त्रास आहे, त्या वेदना आहेत, त्या तेवढ्या जाणवत नाही, त्या कमी करण्याचं काम इथली सगळी टीम करते. अँड ऑफकोर्स ग्रेट गोज टू डॉक्टर आनंद अँड महेश, वी आर व्हेरी हॅपी विथ द हॉस्पिटल. थँक्यू सो मच. तो आपला एक्सपिरियन्स हा खूप छान होता यावेळेसचा. मागच्या वेळेचा खूप छान होता, जरी प्रीटर्म बेबी होतं तरी एव्हरीथिंग वेंट रिअली वेल. आणि स्पेशली मेन्शन डॉक्टर आनंद बेडेकर, डॉक्टर महेश बेडेकर आणि डॉक्टर लास्ट टाईम आमच्यासाठी शी वॉज ऑलमोस्ट ऑन द टोज एव्हरी टाईम. आणि फर्स्ट बेबीच्या वेळेस आम्ही थोडी टेन्शनमध्ये होतो, कारण प्री मेच्युअर होतं आणि सगळं होतं, पण ही वॉज फिट अँड फाईन. आणि सेकंड बेबीच्या वेळेस देर वॉज नो डाऊट की हॉस्पिटलमध्ये जायचं, कारण बेडेकर वॉज ऑलवेज द फर्स्ट अँड फायनल चॉईस. आणि बेबी इज फाईन, एव्हरीथिंग वॉज प्री डिसाइडेड. समजा दिवशी घरी आज बेबीचं पहिलं वॅक्सिनेशन झालं. स्टाफ इज रिअली गुड, डॉक्टर महेश, डॉक्टर आनंद आणि एका बेडेकर फॅमिली वी आर थँकफुल टू, अँड वी आर थँकफुल टू बेडेकर.